नमस्कार मित्रांनो, मी कौशल तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनल उद्योजक शेतकरीवरती। तर आजचा व्हिडिओ असणार आहे आपला आडनेमच्या अपडेटवरती। आधीचा व्हिडिओ जो हिंदीतून टाकला होता त्याला काय एवढा प्रतिसाद मिळाला नाही, तरी पण आपला अपडेट देणं कामच आहे। त्यावेळेस तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, नसेल बघितलं जर वरती आय बटनमध्ये तुम्हाला ती लिंक भेटलेली असेल त्याच्यावर जाऊन बघू शकता तुम्ही पहिला व्हिडिओ। त्याच्यात पूर्ण झाडांची पानं वगैरे नव्हती, काहीच नव्हतं, एकदम सगळं कट केलं होतं। जवळून दाखवलं तुम्हाला, तर हे बघा हे इथं आपण कट केलं होतं, सगळीकडं फांद्या आपण कट केल्या होत्या। हे बघा फक्त हे झाड, मोठं झाड दिसतं तुम्हाला, पॉड्स म्हणतात इंग्लिशमधनं, जे आता बिया तयार होतात ह्या झाडाच्या, ते लागलेलं, त्याच्यामुळे हे झाड खास ठेवलं होतं मी, त्याला कट करायचं नाही तर हे पण कट करणार होतं। बाकीचे सगळे कट केलेत आणि रिपोर्टिंग करून लावलेत, तर आता त्याला एकच एक महिना झाला आहे माझ्या अंदाजे। त्याची तुम्ही आता ग्रोथ बघू शकता। तुम्ही जर आता कॅमेऱ्यात नीट दिसत नसेल पण समोरासमोर ह्याची चांगली ग्रोथ झालेली आहे। तुम्ही जर मागचा व्हिडिओ बघितला आणि आत्ताचा व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल तर तुम्हाला लगेच फरक जाणवून, आता हे ह्याचं हे खोड बघा। आणि पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे झाडाचं खोड खास, तर तुम्हाला अंदाज कळेल की आपण त्याला हँगिंग केलं होतं, त्याला म्हणजे हँगिंग म्हणजे लटकवलं होतं आपण त्याला तारेला बांधून। तर त्याच्या खोडाची साईज आत्ता बघू शकतो तुम्ही किती झालेली आहे, कॅमेऱ्यात नीट दिसत नसेल पण समोरासमोर बघितल्यावर लगेच अंदाज कळतो आहे। आणि वरती त्याला फुटेही चांगली फुटलीत। आता माझ्या अंदाजे आता पावसाळ्याचा सीझन आहे तर कळा लगेच लागणार नाही, आणि वाढ पण एवढी झालेली नाही की त्याला लगेच कळायला लागेल, पण अपडेट देणं काम आहे आपलं, त्यामुळे अपडेट देतोय। तर प्रत्येक झाड तुम्ही बघू शकता, आपली आता किती झाड आहेत, 3, 2, 5 आणि 6 झाड आहे आपल्याकडे आता झालेली आहेत। ह्याला रिपोर्टिंग करायचं राहिलेलं आहे, मोठं झाड ज्याला आता पॉड्स लागलेले आहेत, पॉड्स म्हणजे तेच ज्याला ज्यातून बिया तयार होतात। तर कुणाला ह्याच्या बिया पाहिजे नसतील तर नक्कीच मी तुम्हाला देईन, फक्त तुम्हाला घरी घेऊन जावे लागतील कारण आपल्याकडे काही कुरिअर सेवा नाही आहे। हे बघा 1-2 आठवड्यात ह्या बिया एकदम तयार होणार आहेत। ह्याच्यात आता ह्याच्यात बिया असतात, ह्याच्यात बिया असतात, ह्या 4 मध्ये बिया असतात। हे बघा पूर्ण हे ना अजून थोडं एवढं जाड झालं ना, हे असं ओपन होतं। आणि म्हाताऱ्याचे केस आपण कसं लहानपणी खेळायचो, ते हवेत हवेत उडत येतात, त्याच प्रकारच्या बिया ह्याच्यात असतात, सेम टू सेम। फक्त हे उडून जावं नाही म्हणून थोडं अजून मोठं झालं, लाल होतं हे, आणि ह्याला मग आपण दोऱ्यांनी पॅक बांधायचं, म्हणजे यातून बिया बाहेर उडून जात नाही। आणि मग त्यावेळेसचा पण आपण व्हिडिओ आणणार आहे कशी त्या बियांपासून अशी झाडं तयार करायची, पण त्याला अजून टाईम आहे। तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा आपली झाडं तुम्हाला कशी वाटली, खास आडनेमची झाडं, ह्याला बॉन्साई पण म्हणतात काही ठिकाणी, पण ओरिजिनल सांगायचं झालं तर हे बॉन्साई नाही आहे, ह्याला रेगिस्तानी गुलाब म्हणजे राजस्थानातील गुलाब पण म्हणतात, कारण की ह्याला सेम टू सेम गुलाबासारखी फुलं येतात। आता तुम्ही जर सर्च केलं, यूट्यूबवर सर्च केलं किंवा जर गुगलवर रिसर्च केलं तर आडनेम म्हणून असं सर्च करा, तुम्हाला गुलाबासारखी फुलं आणि हे झाड दिसेल। घरात ठेवा, चांगली शोभा वाढते आणि दिसतानी खूपच अॅट्रॅक्टिव्ह दिसतात ही झाडं। आता तुम्ही जर माझ्याच घरात बघू शकता एवढी साईट आहे, पण त्याला जेव्हा सीझन येतो फुलांचा इतकी मस्त फुलं लागतात, ह्याला तर लाल फुल लागतं, ह्याला पिवळं, ह्याला पांढरं, आणि दोन्ही पण लाल याची आहेत। आता मी ज्यावेळेस हे आणलं होतं हे मोठंवालं झाड ज्याला आता बिया लागलेले आहेत, त्याचं मला माहीत नाही त्याला कुठली फुलं येतात, पण त्याला बिया लागलेले आहेत। मला नर्सरीवाला म्हणलं होता पिवळे आणि लाल मिक्स असं फुल येतं, त्यावेळेस बरंच माग घेतलं होतं मी हे झाड, दोन्ही मिक्स कलरचं फुल आहे म्हणून। तर तुम्हाला आपली ही अपडेट व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, आणि जर जुनी व्हिडिओ बघितले नसेल तर आय बटनमध्ये तुम्हाला लिंक मिळेल, त्याच्यावर जाऊन तुम्ही ती व्हिडिओ नक्की जाऊन बघा। खूप मस्त व्हिडिओ आहे, त्याच्यात खरं सांगितलं की झाडांची खोडाची वाढ कशी करायची। तर सांगायचं झालं तर ह्या झाडाची सुंदरता त्याच्या खोडात आहे, कारण खोडाची जी साईज आहे ती काही वर्षांनी अजून एवढी होईल, कारण सगळी सुंदरता आहे त्या खोडांमध्ये, पानांमध्ये काहीच नाही आणि वरती फुलं लागतात। तुम्ही जर यूट्यूबवर सर्च करत असाल आडीने म्हणून तर बघा, तुम्हाला अजूनही चांगले चांगले व्हिडिओ माझ्यापेक्षा पाहायला मिळतील। आता आपण हे तयार करतोय, आपल्याकडं 1-1.5 वर्ष झाले आपण यांना तयार करतोय, ज्यावेळेस घेतले त्यावेळेस एवढी एवढीशीच त्यांची खोडाची साईज होती। आता आपण त्याच्यावर खूप ट्रेनिंग करून बघा केवढी साईज केलेली आहे, अजून 1-1.5 वर्षांनी जेव्हा नवीन व्हिडिओ येल्याचा तेव्हा अजून मोठी साईज झालेली असून। आणि एक कला आहे, एक आवड आहे म्हणून मी करतोय, बाकी काय नाही। तुम्हाला जर आवड असेल तर नक्कीच ही झाडं तुम्ही घरी आणा, खूप सुंदर दिसतात, फक्त त्याला ऊन जास्त लागतं, त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त उन्हात ठेवायचा प्रयत्न करा। आता ही सगळी गॅलरीत आहे त्याच्यामुळे आपल्याला काही उन्हाचा प्रॉब्लेम येत नाही। आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका तुम्हाला आपली झाडं कशी वाटली आणि कोणती झाडं मी अजून आपल्या गॅलरीत आणली पाहिजे। आणि व्हिडिओ बघितले